नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। तेज मराठी न्यूज चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा। धन्यवाद। किंवा इन्कम टॅक्सची कारवाई असेल, गेल्या 7-8 वर्षामध्ये या भारताच्या जनतेने पाहिलेलं आहे, जर एखाद्या समारंभामध्ये फुलाचं काम करणाऱ्या फुलवाल्याच्यावर सुद्धा ईडीने कारवाई केलेली आहे, एका आमच्या मुलीचं लग्न होतं, तिच्या हाताला मेहंदी काढलेल्याच्या घरी ईडी गेलेली आहे, त्यामुळे या देशातली ईडी कशा पद्धतीने कामं करते ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे। परंतु ईडीचं काम हे त्याच्या कामामध्ये दखल देण्याची काही गरज नाही, परंतु त्याबरोबर आमचा प्रश्न साधा आहे, ज्या प्रवीण दरेकरने 2000 कोटीचा भ्रष्टाचार केला मुंबई बँकेमध्ये, त्याला पाठीशी घातलं देवेंद्र फडणवीस नावाच्या फसणवीसाने, आणि स्वतः मुख्यमंत्री असताना, याचा ऑडिट रिपोर्ट आला असताना स्वतः या ठिकाणी त्यांच्याकडे गृह खातं असताना त्याला साधी अटक केली नाही, साधा गुन्हा दाखल केला नाही, महाराष्ट्र विकास आघाडीने तो गुन्हा दाखल केला। मी कालच ती मागणी केली, ईडीने चौकशी करावी यांची, हे 2000 कोटी खाणारे लबाड चोर कोण आहेत, आणि त्यासाठी सुद्धा ईडीने पुढे पाऊल उचलावं। ज्यांच्यावर कारवाई करायची तुम्ही करा, तो तुमचा अधिकार आहे, परंतु ते करत असताना फक्त आणि फक्त विरोधी बघून जर त्यांच्यावर अशा पद्धतीने सूड भावनेने जी कारवाई होते तिचा आम्ही याच्यापूर्वी निषेध केला आहे, आजही मी निषेध करतो।